कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पतपेढी निवडणुकीत 15 पैकी 11 जागांवर विजय मिळवून शिक्षक भारतीनं निर्विवाद सत्ता काबीज केली आहे. विद्यमान अध्यापक संघ आणि कास्ट टाईप शिक्षक संघटना पॅनलला केवळ 4 जागांवर विजय मिळवता आलाय. जिल्हाध्यक्ष संजय वेतुरेकर यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक भारतीनं घवघवीत यश मिळवलंय. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पतपेढी निवडणुकीचा निकाल लागला. शिक्षक भारतीनं 15 पैकी 11 जागांवर दणदणीत विजय मिळवला. जिल्हाध्यक्ष संजय वेतुरेकर यांनी ओबीसी गटातून अध्यापक संघाचे अध्यक्ष अजय शिंदे यांचा पराभव केला, तर कास्ट ट्राईब संघाचे अध्यक्ष संदीप कदम हे अवघ्या 2 मतांनी निवडून आले. शिक्षक भारतीचे नवघे सुनील जाधव यांनी एकाकी झुंज देत चांगली लढत देत संदीप कदम यांना शेवटपर्यंत झुंजवलं. विजयी झालेल्या उमेदवारांमध्ये शिक्षक भारतीचे शरद देसाई दोडामार, प्रदीप सावंत सावंतवाडी, सुमित मसूरकर मालवण, रमाकांत नाईक कुडाळ, सत्यपाल लाडगावकर देवगड, संजय वेतुरेकर ओबीसी, सुरेंद्र लांबोरे एनटी गट, समीर परब जिल्हा खुला, स्वप्नील पाटील जिल्हा खुला, सुमेधा नाईक महिला राखीव, विद्या शिरसाट महिला राखीव या 11 जागांवर त्यांनी विजय मिळवला. तर अध्यापक संघाचे मारुती पुजारी कणकवली, जयवंत पाटील वैभववाडी, आशिष शिरोडकर वेंगुर्ले हे 3 उमेदवार विजयी झालेत. शिक्षक परिषद, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक सेवा पॅनलचा त्यांनी धुव्वा उडवला. एकूण 7 मतांनी विजय झालेलो आहे. माझं नाव जयवंत केशव पाटील. मी आदर्श सहकार पॅनलचा उमेदवार होतो आणि माझं चिन्ह होतं कबशी. भोवडी तालुक्यातून निवडून आलेलं आहे. मला 49 मते मिळाली आहेत. विरोधी उमेदवाराला 42 आणि आणखी एकाला 4 मते पडली. कोकरे मॅडम राहिली पाटी. हा फक्त आणि फक्त मैत्रीचा विजय झालेला आहे. माझ्या मित्रांनी मला निवडून दिलेला आहे. मी एका पतसंस्थेचा सध्या संस्थापक चेअरमन आहे. मला ज्या चांगल्या गोष्टी या ठिकाणी करता येतील सभासदांच्या हिताच्या, त्यातल्या त्या जास्तीत जास्त वैभववाडीतल्या सभासदांच्या आता 100% करणार, कारण माझ्या याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही आहे, कारण मी एक मोठी संस्था चालवतो स्वतःची. हा अध्यापक संघाचा विजय आहे. अध्यापक संघातील सुकाणू कमिटी जी आमच्यापेक्षा कितीतरी पटीनं अतिशय चांगल्या रीतीनं नियोजन करून नियोजनबद्धरित्या त्यांनी सगळी प्रचार मोहीम राबवली. मला खात्री आहे की आमचा पॅनेल पतपेढीमध्ये सत्तारूढ म्हणून होईल. 8 पैकी 5 जागा मिळाल्या तरीसुद्धा दुःख 3 जागांचं आहे. थोडंसं तो अनपेक्षित 2 तालुक्यांचा निकाल आम्हाला आहे. परंतु पुढील जो जिल्हा ज्या जागा आहेत त्या 7ही जागा निश्चितपणे येतील. त्यामुळे 7-5 12 मी 12+ कालच तुम्हाला म्हणालेलो होतो. त्यामुळे 12 जागा आमच्या येतील. त्या 7ही जागा जिल्ह्याच्या आमच्या सुटतील निश्चितपणे. नाही, उलट आमचा तोटा झाला. त्यामुळे आमचा तोटा झाला. कणकवलीमध्ये आमचा तो तोटा झाला. आमची मतं त्या ठिकाणी गेली. कुडाळमध्ये ठीक आहे, काही गणितं अशी असतात ती निवडणुकीच्या याच्यामध्ये होतात, त्याप्रमाणे तसं झालं इथे. हो, तिन्ही तालुके हातून गेले. नाही, आता जिल्हा क्लिअर आहे. एकूण जर मतांची टक्केवारी आकडेवारी तो बघितली तर 7ही जागा आमच्या पॅनलच्या येतील, सर्वसमावेशच्या येतील, निश्चितपणे येतील. ते साहजिक आहे. सगळ्यांनी तो प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून केला. टार्गेट आम्हीच होतो, परंतु ते लोकांनी मतदार सुज्ञ आहेत. तसं काही होणे नाही आणि होणारही नाही पुढे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.